आमच्याकडे की नाही आज एक चमत्कार झालाय. मुलं मोठी होतात आणि आज नाही डान्स करणार, आज डान्स नाही करणार. मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आता इतका भाजीपाला निघालेला आहे. अवतार अवतार म्हटलं, अवतार झालाय अवतार. आमच्याकडे संध्याकाळचा चहा चाललाय. हा बघा, मला किचनमध्ये दिला प्यायला आणि स्वतः तिकडे बाहेर सोफ्यावर जाऊन बसलेत कुणालचे बाबा. तुम्हाला मी आज एक वस्तू दाखवणार आहे, म्हणजे आता नाही थोड्या वेळाने दाखवते. आम्हाला कोणतरी गिफ्ट दिलंय, गिफ्ट. हा, रानमेवा गिफ्ट दिलंय कोणतरी, हे तुम्हाला मी नंतर दाखवते. चहा पिऊन घेते. आता बाहेर की नाही कडाक्याचं ऊन आहे म्हणून आम्ही आज घरात बसलो. नाही तर आमचा संध्याकाळचा चहा बाहेर असतो. संध्याकाळ कुठे, किती वाजले? 4 वाजले असतील ना. आपल्या घड्याळ पुढे येते, 4:15 वाजले असतील. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आज तुमच्यासमोर आले संध्याकाळी. आमच्याकडे की नाही आज एक चमत्कार झाला आहे, म्हणून मला वाटतं तुमच्याशी ही गोष्ट शेअर करायला पाहिजे. नको तो फोरायला कंपनीचे फोन. जेव्हा शूटिंग चालू करते ना तेव्हाच ते कंपनीचे फोन येतात, आणि ते पण मोबाईलवर नाही येतात. त्याच्यामुळे आपल्याला समजत नाही की कंपनीचे फोन आहेत म्हणून. कुठे चालला तर चमत्कार आज आमच्या कुणालच्या बाबतीत घडलेला आहे. हा बघा, आता तो अभ्यास करत होता, आता त्याने लॅपटॉप बंद केला आणि उठलाय तो. आता हा बा 1 मिनिट, असंच उभा राहा, असंच उभा राहा. जाऊ नको, जाऊ नका, इकडे पळू नको. त्यांनी माहिती आज काय केलंय कुणाल, इथे ह्या साईडला इकडे ना उजेड येतो. हे आमच्याकडे उजेड भरपूर आहे ना, त्याच्यामुळे सगळा प्रकाश असा पडतो. आज ना ॲपल कुठल्या खुशीमध्ये घेऊन आला ते सांग. हा नाही मग ॲपल तुला आवडत नाही ना. होय काय. तर कुणाला ना बाथरूममध्ये गेलाय म्हणून तो थांबला नाही. ॲपल तुम्हाला दाखवते. आज कुणाल ॲपल खरेदी करून आलेला आहे. मला या गोष्टीचं खूप नवल वाटतं, कारण सफरचंद त्याला अजिबात आवडत नाही लहानपणापासून. आज आहे ना मंगळवार आहे आणि मंगळवारचा बाजार बघा असतो आमच्या इथे. तर दुपारी 12:30च्या दरम्यान त्याचा फोन आला की आई ॲपल घेऊन येतो, म्हणजे विचारण्यासाठी की कसे किलोनी, 200 रुपये किलो वाटतं का ते ॲपल सांगितले. तर किती पैसे सांगू त्यांना, भाव तोल वगैरे करून असं, आणि कसे घ्यायचे, म्हणजे रंग वगैरे असा कसा घ्यायचा. तर त्याला मी स्वतः आधी चाट पडली. ॲपल म्हटलं हा कोणत्या खुशीमध्ये आणतो, म्हणजे मला असं वाटतं की कोणाला तरी द्यायचे असेल किंवा कोणतरी सांगितलं असेल घ्यायला. तर त्याला मी विचारलं, म्हणजे कोणाचं म्हणजे आहे ते. तर नाही होतं, मला खायचे आहेत म्हणून मग मी घेतोय विकत. म्हणजे लहानपणी ना आम्ही त्याला आणायचो ना सफरचंद, तर दिलं ना खायला का तो उलटी करून काढायचा. लहानपणी म्हणजे अजूनपर्यंत पण दिलं का तो कंटाळा करायचा खायला. आणि आज तो स्वतः घेऊन आला, ह्या गोष्टीचं मला खूप नवल वाटलं. आणि म्हणूनच मी त्याला सांगितलं नाही, मी ही गोष्ट म्हणजे तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला सांगितली ही गोष्ट. म्हणजे आम्हाला पण असा आनंद झाला. कुणालचे बाबा पण एकदम चाट पडले. आम्ही काय आवडीने त्याला आणून आणून द्यायचो, पण तो अजिबात खायला नाही मागायचा. तर ठीक आहे, चांगलं आहे. मुलं मोठी होतात आणि त्यांना सगळं कळतं की कुठली गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे. आणि हे बघा, हे आमच्याकडे सगळा पसारा बघा. पसारा म्हणजे सगळं वाऱ्याने हे पडलेलं आहे. सूप पडले, ते पाट पडलेलं आहे, ते हे कपडे असतात ना किचनचे, ते सगळे वाऱ्याने सगळे पडलेलं आहे जिकडे तिकडे. आता मी उचलत नाही आहे, कारण आता उचलून काही फायदा नाही आहे, ते परत ते पडणार. तर आज आपल्याला काढायची भाजी. सकाळी काढायची होती, पण सकाळी की नाही काम माझं भरपूर होतं म्हणून राहिलं. म्हटलं संध्याकाळी काढूया. तर 1-2-4 भाज्या तयार झाल्या, ते शेअर करते मी. कुणालचे बाबा कधीपासून रेडी आहेत, भाजी काढूया भाजी काढूया. हां मला ही भांडी पण घासायची, चुलीवरची टोपं आहेत ना. हे बघा कटर घेतलं आहे, त्यांना काय कटिंग करायचं आहे. सूप घेते, चला भाजी काढूया. भाजी काढायचा दिवस असलेला की आम्ही एकदम खुश असतो. त्याच्यामुळे आमच्या चेहऱ्यावरती बघा एकदम टवटवी असते. कचरा बघ किती झाला आहे तो. 1 मिनटं, मी सूप घेऊन आली. कचरा वगैरे आता काय काढू, उपयोग नाही आहे. तो जेव्हा दिवस मावळायला येईल तेव्हा सगळं उचलायचं, काही फायदा होत नाही. सगळं वाऱ्याने परत उडून जातं. हे बघा, मी आता सूप उचलते, खाली पडलेले आहेत. हे बघा सगळं त्याच्यावर. सगळ्यात पहिला आपण ह्या मिरच्या बघा, ज्या लाल झालेल्या आहेत सगळ्या, त्या काढून घ्यायच्यात. आता भरपूर दिवस ठेवला आता झाडावरती, आता ह्या काढून टाकूया. सगळ्याच काढायच्या ह्या बघा.
आता ह्या बाहेर म्हणजे काढून जरी ठेवला नाही हा 2 दिवसामध्ये, 2 दिवसात पण नाही, एका दिवसामध्ये लगेच लाल होऊन जातील. सगळ्या तयार झाल्यात. आणि झाडं बघा आपली ही कटिंग केलेली ना मिरच्यांची. ऊन पण लागतं ना कडाक्याचं. कशा आहेत आता ह्या सगळ्या आधी काढून घेते. शंखेश्वरी मिरची हे बघा लगेच तुटतात, खेचायला पण नाही लागत आहे. भाजी काढत असलं की मजा वाटते ना आपल्याला खूप ना, आनंद खूप होतो काढते वेळी. जाऊ दे सुपामध्ये. जास्त आहेत. त्या सुकल्यावरती कमी होतात. मिरची इथे पण आहे, कढीपत्ता हा इकडे पण, त्या पुढे पण आहेत लाल झालेल्या. टॅमॅटो काढूया कारण टॅमॅटो ना बरेच लाल झालेले आहेत. त्या साईडला पण आहेत, खालच्या साईडला हे बघा कसे मस्त असे. तिकडे आणि त्या साईडला तो एकदम हे झालेलं आहे. हे बघा तुम्हाला मी गुच्छ दाखवते 1 मिनटं. हे बघा हे खाली आहेत ना, ते बघा कसे लाल झालेत. ते 4 काढायला लागतील. ते 5 आहेत. सही काढ. तो पण पिकेल, हा तो पण पिकेल. नाही पिकणार तो. पिकेल तो, झालाय लाल व्हायला आलाय, थोडासाच बाकी आहे. राहू दे तो, कशाला काढायचा. ह्या टॅमॅटोच्या रोपाने ना भरपूर टोमॅटो दिले तर आम्हाला. हा आपोआप रुजलेला रोप आहे, हा लावलेला नाही आम्ही. आणि किती भरपूर खाल्ले ना आपण. हा 5-10 किलो निघाले असतील की नाही, 10 किलोच्या आसपास निघाले तर टॅमॅटो. हा इतकं. आणि त्याला खत पाणी असं काहीच नाही, ते आपोआप रुजलेलं ना, म्हणून वाटतं भरपूर धरतंय ते. असंच मला वाटतं ना कधी कधी. अजून आहेत, थांबा काढूया. हा बघा आपला भोपळा तयार झालेला आहे. जॅम्बो फ्रूट काढूया आपण. जॅम्बो फळ भाजीचा कटिंग करायचा दिवस आहे भोपळ्याचा. खुलाय सुकला बघ. हा केवढा मोठा बघा. केवढा मोठा आहे बघ. जरा कुणाला बोलू का? नको, मी उचलतो. अरे वा, हाय ते खाली. आज नाही डान्स करणार, आज डान्स नाही करणार. मागच्या वेळेला 2 निघालेले तेव्हा खूप आनंद झाला होता. आज पण आता आनंद आहे भरपूर. ते खाली का असं ते जमिनीला असतं म्हणून काय ते जमिनीला खाली काहीतरी ठेवायचं. हा सगळ्यात मोठा आहे ना. पण मागे आपल्याला निघाले ते किती किलोचं असेल? 3.5 जास्त असेल मोठा. 5 किलो असेल कदाचित. चला आता दुसरं काय राहिलं? भोपळा पण निघाला. जिम करायच्या लागेल. हा वजन काढ खाली पण व्यवस्थित. कुणाल त्या बाबांना घाई असते खूप. हे बघा वांगी बघा अशी तयार झाली ती. आता ही सगळी काढून घेऊया. छोटी मोठी सगळी काढ. कैची नाही आणले का? काढ वर. तुझ्या नाही निघत आहे, दे मला. हे बघा इकडे काय माहिती ते जुळे बोलतात. मागे पण एकदा आलो होतं ना. हा ह्या साईडचे सगळे वांगे अशीच येतात. ते जुळ्यासारखं ना, काय माहिती. काटे भरपूर पण या वांग्यांना. हे बघा आता ही सगळी वांगी ना आम्ही आता काढून घेतो. हे बघ इथं आहे बा, ह्या साईडला पण आहे. हात समय काटे लागतील. इकडे पण आहे ह्या साईडला, तिकडे पण दिसतंय. खाली पण आहे तिकडे, ते बघ लपून बसलंय पायाखाली. बघ लपलेले असतात, माहिती पडत नाही वांगी ही. पायाखाली ते बघ ते बघ खाली. हे बघा एकदम दिसतंय खाली बघा. मोठा आहे. हां 2 झाडांवर किती मस्त धरली इथे. तिकडे बाजून आहेत ना. हे बघा. चला टोपली घ्या. तूप दे इकडे माझ्याकडे. आहे काही ते बघ कुठे. थांब मी वर करतो जरा. नाही आता नाहीत. काटे घ्यायचे म्हणून हातामध्ये. नाही चला तूप दे जरा. हे सिंगलच आहे वाटतं ना? हा तू नाही होते. डबल आहे? होते. नाही पण सिंगलच आहे वाटते. अजून भरतात ते. आता वांगे काढून झाली. तुम्हाला गवारीचं रोप दाखवतात. आणि हे पहिल्यांदाच हे बघा काढतोय आपण. अजून छोटे आहेत आणि रोपं पण कमी आहेत ना. ही बघा ही छोटी छोटी आलेली आहेत. ते आता मोठी होतील ना तेव्हा ती आपल्याला मिळतील. काढायची आता ही
काढ ना, ती सुक हे होणार, जून होणार, ती उपयोग काय त्याचा? मग कैचीने कापून कटर घेतलंय कुणालच्या बाबाने. कापा आता काय. हा मोठी झाली ना ती. हे आत्ताशी धरायला लागले ना, म्हणजे नंतर नंतर जसं ते रोप वाढत जाईल ना भरपूर अशा गवारी लागतील. आपल्या एका ताईंनी कमेंट केली होती की ताई गवार धरेल ना तेव्हा आम्हाला दाखवा म्हणून. त्याच्यामुळे मग मी कुणालच्या बाबाने म्हणाले की आपण काढूया, दाखवूया. म्हणजे त्यांनी गवारीचं रोप कधी बघितलेलं नाही. तर हे बघा, हे अशा पद्धतीने असतं. हे छोटंसं आहे अजून, आता मोठं मोठं होईल ना तर अजून मग ते अशा धरत जाणार मग गवारी. बरोबर, ते बरोबर फांदकीला साईडला फांदीला. हां भरपूर येतात ना. आता एवढंसं आहे रोपटं तरी पण किती आलं बघ. हा बघा, हा किती छोटा आहे तरी पण किती. हे पण आम्ही पण हे पहिल्यांदाच बघतोय त्याच्यामुळे आम्हाला पण एवढं काही नाही. गुच्छाने धरल्यात बघ. हां म्हणून तर ही साईडला बघा मी परत गवारीची रोपं आहे ना रुजवली. म्हटलं हे आता ह्याच्या जोडीला म्हटलं हे होतील मग. त्याच्या जोडीला पाहिजे ती. त्याचं काय लहान आहेत म्हणून ते प्रमाण कमी आहे. एकदा ते वाढत वाढत चाललं ना मग जास्त प्रमाणात भेटणार आपल्याला मग. तर ही सगळी गवार जी आहे ना ती आपण काढून घेऊया. तेवढी कुठल्या तरी भाजीत टाकून खाता येते. मिक्स केलं तर मग चालून जातं ना. ती जून होणार नाही तरी काय फायदा. हां ठेवून परत काय उपयोगच नाही. संध्याकाळची भांडी घासायचं काम चालू आहे. पाणी गरम करायची भांडी. काळी बघ किती झालेत ती. हात बघ कसे काळे झाले. काय करायचं मग. ते पूर्ण ब्लॅक झालं आहे. इकडे सूर्यनारायण पूर्ण लाल झाला आहे. संध्याकाळ झालेली आहे छानपैकी. दिवस मावळायला लागला. भाजी टाकायची बाकी आहे. झाडाला पाणी घालायचं बाकी होतं ना मग ते पाणी घालत बसतो आम्ही. आता तुम्हाला भाजी दाखवते. जरा भांडी घासून घेते. किती काळे झाले टोप. काय करायचं ठीक आहे. ते किती पण केलं तरी त्या 2-4 दिवसात होतं काळ. ते चुलीवरचे भांडे अशीच असतात. पाण्याची भांडी आहेत ना ती. पाण्याची भांडी. भूक लागली मला. भूक ते बनवा आता संध्याकाळचा नाश्ता काहीतरी बनवा आणि खावा. कशाने लागली मला. डाळ भात खाल्लेला ना नुसता. डाळ भात, चपाती नाही गेलेली पोटात दुपारी. तर सर्व बघा आवरलं. भांडी घातली ना ती बघा त्या दिवाळावरती ठेवलेत. तुम्हाला दिसतील बघा त्या साईडला. आणि राख लावून ठेवलेत. घासून झाल्यावर राख लावते आणि मगच चुलीवरती ठेवते. जाम भूक लागली मला म्हणून जरा हे झालेलं. अरे हे बघा धडपडतात. कुणाला म्हटलं जरा मॅगी शोधून काढ, बनवूया आपण. तुम्हाला भाजी दाखवायची राहिले. मग अशी पाणी टाकायचं झाडांना ते टाकून घेतलं. आता ही भांडी घासत बसली. त्याला वेळ गेला. 15 मिनटं गेले आणि हात सर्व माझे काळे झाले. हे बघा. तरी आता माती लावून लावून आहे ना मी धुतले हात. नक्क बघा कशी काळी काळी झाली. ही अशी ही भांडी घासतो ना तेव्हा ते हात वगैरे काळे होतात. रोज नाही घासत. 8 दिवसांनी 15 दिवसांनी घासते मी. जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा घासते. आणि आता प्लास्टिकची पिशवी शोधायला गेलं तर खूप वेळ गेला असता. अंधार झाला असता. त्याच्यामुळे मी शोधत नाही बसली. लगेच मी घासायला घेतली भांडी ती. तर चला आपली आज भाजी तुम्हाला दाखवते. भाजी आपली आज भरपूर निघालेली आहे आणि त्याच्यामुळे आम्ही भरपूर असं म्हणजे खूप खूप आम्ही आनंदी आहोत. तर सगळ्यात आधी हा बघा आपला भोपळा. किती किलोचा आहे काय माहिती. मला वाटतं 3-3.5 किलोचा असेल. भोपळ्याची भाजी खायची खूप इच्छा आहे झालेली मला. आता बघू कधी मुहूर्त येतोय तो भाजी करायचा. ह्या आपल्या मिरच्या आता ह्या ना 2 दिवसामध्ये पिकून जातील. मग त्या उन्हात सुकवायच्या. आपल्याला मसाल्यासाठी उपयोगी पडतील. टॅमॅटो अजून आहेत भरपूर पण जितके लाल झाले तितकेच काढले. हा पाहिजे. आमच्याकडे आतमध्ये नाश्त्याचं काम चालू आहे. माझं काम चालू आहे ना व्हिडिओचं म्हणून मी बाहेर. आता हे वांगी बघा आता इतकी निघालेत. ही छोटी छोटी पण काढली. म्हटलं भरीत बनवायला कामाला येतील ना त्याच्यामुळे बारकी पण काढली. आणि गवार आपली पहिल्यांदाच निघाली आहे. ही बघा इतकी गवार निघालेली आहे. पण ही रोपं ना आता हळूहळू मला वाटतं 8-15 दिवसामध्ये चांगली तयार होतील. मग भरपूर गवार आपल्याला मिळेल. तर अशी ही आपली भाजी निघालेली आहे. खूप असा आनंद झाला आहे हे बघून आम्हाला. हा काय भोपळा इथंच आहे. ते बघा किचनमध्ये त्यांचं चाललेलं आहे काय. अजून माझं घरात आवरायचं आहे. लादी पुसायची बाकी आहे. हे बघा ना
चहा पिते जरा, चहा प्यायला जरा तरतरी येईल. मग अशी तुम्हाला म्हणाले गिफ्ट आम्हाला कोणतरी दिलं आहे, तर ह्या बघा ह्या काजूच्या बिया आम्हाला दिल्यात. आमचे एक ओळखीचे पण त्यांनी दिलं ते बघा. आता त्याची आता भाजी कधी करायची आता बघूया, कधीचं भाजीची मुहूर्त काजू. करूया. हे बघा कुणालच्या बाबा करूया. करूया ना. आता बनवायचं आता कापले तर आता होईल, उद्या नाही तर जमेल का? कापायला जमेल तुला? तर काय नाही होणार, मला खाणं जमणार. मला जमतील हा? दोघांनी उद्या मला माहित नाही, मला सगळं जमतं. तू जमेल. तर काय आला, ठीक मग आहे. आता खायचे का उद्या खायचे तेच मी उद्या विचारते. उद्या बुधवार आहे ना. उद्या बनवूया म्हणजे आता कापून ठेवूया, उद्याला बनवूया मग. ठीक आहे मग. म्हणजे पहिलाच काजूची भाजी गावाला आल्यापासून, गेल्या वर्षी काय नव्हतं आम्हाला मिळालेलं, गेल्या वर्षी काय माहितीच नव्हती. आता बघू कधी झाडावरच्या आमच्या तयार नाही झाल्यात, जेव्हा तयार होतील ना तेव्हा तुम्हाला मी दाखवेन काढताना पण, आणि भाजी पण आपण बघूयाच. आता बघते ही भाजी कधी आता साफ होतील काय. चालेल मग उद्याच बनवूया, घाई होईल आता की नाही, काम खूप बाकी आहे माझं. तर चला जरा चहा पिऊन घेते आणि नाश्ता खाऊन घेते, भूक लागली मला जाम. चला जेवायला. परत मोबाईलमध्ये. आता हे बघा 9 वाजले तर रात्रीचे. कुणाल आतमध्ये अभ्यास करतोय आणि हे बघा गाडीमध्ये बसलेले आहेत. काळं बघ ते बाहेर, माझा चेहरा पण धड दिसत नाही. अंधार अंधार, आता जरासं दिसेल. रात्र आमच्याकडे भयानक असते. चला जेवायला या. कुणाल चल जेवायला. हा बघा ह्याचा आपला अभ्यासच चालू असतं. तर मग अशी तुमच्याशी बोलल्यानंतर मी माझं जेवण करून घेतलं, व्हिडिओचं काम असतं ते करून घेतलं. नंतर आपला जो भाजीपाला काढला होता तो सर्व व्यवस्थित लावून ठेवला. लादी पुसायची माझी बाकी होती, बाथरूम धुवायचं बाकी होतं, ते सगळं करून घेतलं. सगळं जेवण झालेलं आहे. आज जेवणामध्ये मी बनवले फरस बी असते ना, म्हणजे फणशी बघा असतं, त्याची भाजी केली आणि चपाती केलेली आहे. डाळ भात दुपारचा होता, त्याच्यामुळे झटपट माझं जेवणसुद्धा झालं होतं आज. म्हणजे 9-5 पर्यंत मला सगळं काम झालं आणि आता ह्यांना जेवायला वाटते. तर सर्व काम बघा झालंय माझं किचनचं, आणि आता आपल्या व्हिडिओची एंडिंग करायची वेळ आलेली आहे. तर एंडिंग करण्यापूर्वी मला वाटतं तुम्हाला बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, आता इतका भाजीपाला निघालेला आहे, म्हणजे वांगी बघा जवळजवळ मला वाटतं 2 किलोच्या आसपास असतील. तर आता इतकी वांगी म्हणजे कशी खाणार. आता आम्ही 3 जण खाऊ शकत नाही, आणि नाही आमच्याकडे रोज वांग्याची भाजी वगैरे असं आवडत नाही. म्हणजे वांगी तसं नाही, जेव्हा काटल्याचं सीझन बघा होता पावसाळ्यामध्ये, काटलं भरपूर लागायची आणि मग आम्हाला खाऊन खाऊन कंटाळा यायचा. गिलकी, परत काय बरं दुसरी बघा भाजी असते ती गिलकीसारखी असते, काय म्हणतात त्या भाजीला? शिराळी. हा बरोबर. तर ती पण आहे ना भरपूर प्रमाणात लागायची. आता नेहमी खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो. तर मी काय करते, ह्या भाजीपाला आहेत ना जो जास्तीचा पिकलेला असतो ना, मीठ हळद लावते, म्हणजे कटिंग करून घ्यायची मी, सुकवायची. आता पावसाळ्यामध्ये फॅन खाली सुकवायची, आणि मग नंतर कुणाच्या बाबा जेव्हा मुंबईला जायचे ना तेव्हा ते घेऊन जायचे. ओळखीचे आहेत, कोणी नातेवाईक आहेत, त्यांना जायला म्हणजे उपयोगी पडायचं, त्यांना आवडायचं, ते सांगायचे की आम्हाला पाठवा म्हणून. तर आता फ्रेश तर आपण पाठवू शकत नव्हतं, पण असं सुकवलेलं त्यांना द्यायचं पाठवून, आणि त्या आवडीने मग भाजी बनवून खायची. मग आता वांग्याचं पण मी तेच केलंय, तुम्हाला मी दाखवते 1 मिनिट. तर हे की नाही आता हे बघ 1 मिनिट. म्हणजे आपल्या बऱ्याच ताईंना वगैरे प्रश्न पडत असणार, आता ताई इतकी वांगी निघाली ते काय आता करणार. तर ही बघा ही आपली सुकलेली वांगी, हिनं हळद मीठ लावून मी ना सुकवली उन्हामध्ये, आणि 2 दिवसामध्ये लगेच सुकतात, कारण कडकडीत ऊन पडतं. आता कुणाच्या गावा जेव्हा मुंबईला जाणार ना तेव्हा मी हे पॅकिंग करून सगळं पाठवून देते. मी आवड असते ना त्यांना, असं बघून आनंद होतो की ताजा भाजीपाला आपल्याला म्हणजे खायला मिळत नाही, बस सुकवलेलं तर निदान फ्रेश ऑर्गॅनिक असं आपल्याला मिळतंय. आता ही पण वांगी आहेत ना, ती आता इथे आमच्याकडे नाही बनवली जाणार, ती पण द्यायचेच. पॅकिंगवर सगळं करून ठेवलेलं आहे, ते कधी आणि कोणाला ते तुम्हाला 1-2 दिवसात कळेलच. म्हणून तुम्हाला प्रश्न नको म्हणून तुमच्याशी क्लिअर करते, माझ्या लक्षात आलं मगाशी म्हणून मी सांगते तुम्हाला. आता तर अशा प्रकारे माझं काही नाही काय चाललेलं असतं. अधूनमधून जे काय जास्तीचं उगतं ना ते पार्सल मुंबईला आम्ही पाठवून देतो, कारण तिकडनं पण बघा आपल्याला येतं थोडंफार, जेव्हा कुणाला जेव्हा मुंबईवरून येतात ना गावी,
तेव्हा ते पण आमच्यासाठी काहीतरी खाणं पिणं सगळं काय काय पाठवलेलं असतं, खाऊ वगैरे सर्व असं. आता आपण अजून काही शेती करत नाही, पण जे काही थोडंफार पिकतं आपल्या बागेमध्ये ते अशा पद्धतीने मी पॅकिंग करून थोडं थोडं मग सर्वांना पाठवून देते. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ जरूर सांगा कमेंट करून. आजची भाजी बघून तुम्हाला नक्कीच आनंद झाला असेल. वांगी, भोपळा, लाल लाल मिरच्या पण आपल्या भरपूर निघाल्या आहेत. आता ह्या सुकल्या ना की त्याचा मसाला बनवायला आपल्याला उपयोग होणार आहे. तर चला, बाय बाय सर्वांना.